इधर से बाल्टी से पानी निकालने का और ऊपर नहाने का. ते वाहत आहे, ते वाहत आहे बरोबर. त्याच्यातून वीज निर्मिती वीज निर्मिती. कबूतर तो बसलाय बघ, दिसेल तुला. साळुंखी येते, साळुंखी येते. कबूतर पार पाहतो. पाऊस भिजायला आवडत बघ ना, लगेच उडून जातो. कबुतरांना आवडतं, पण कबूतर असे बसलेले आहेत. रस्ता उडतोय. आता डिपेंड करतो, मुंबईचे कबूतर भिजून भिजून परेशान झाले ना, साला कुठे लपा. असं पण असते का? अरे बघ, आता हा ग्रे दिसतो ना आपल्या डोळ्यांना, ह्याच्यात बघ कसं ब्लू दिसतोय बघ थोडं. रेकॉर्ड करतोय का? मला टेस्ट काढतोय. नाही नाही, ओगी कशाला हात मोबाईल फिरवेल कोणी? मला काय माहिती. येड आहे का? मग नाही, आता याच्यात किती व्हाईटिश दिसतंय. आता काय करू शकतो त्याच्यात? नाही, त्याला काही नाही करू शकत आपण. मला वाटलं काहीतरी इफेक्ट देतो. नाही अरे, सांगतोय मी. असं ना. अरे डोळ्यांना कसं दिसतं आणि कॅमेरा कसं घेतो बघ ना. ते किती थोडं व्हाईटिश दिसतं आणि इथे किती येल्लोश केलं त्याने. नाही नाही, येलोशच आहे, बट ते थोडं दूर असल्यामुळे तसं वाटायला. हो, जसं पर्स्पेक्टिव्ह तसं. कॅमेरा तेवढं नाही क्लिअर करत. नाही करत. आता आपल्याला ह्याच्यात ब्लू दिसतंय आणि ऍक्च्युली ते खूप डार्क ब्लू, जीन्स ब्लू आणि ग्रे. ते ब्लॅकिश आहे. हो, मिस केलंस. त्या साईडलाच होतं कॅमेरा. हा पाऊस पडतोय, दिसतोय का? पुढे पुढे. आणि मी कॅमेरामध्ये रेकॉर्ड करतोय. कॅमेरा जो कोणी व्हिडिओ बघेल त्यासाठी. हा आहे पाऊस. हे एवढा भाग सगळा पाऊस आहे. इथं पाऊस पडतोय, त्याच्यानंतर इथं पाऊस पडत आहे. कॅमेरा नाही पकडत आहे. इथं पाऊस पडतोय, हे बघा. हा बोट बघा माझं. आता हा बोट इथून असा पाऊस पडतो. तो पाऊस.
रसिका प्रेक्षक हो, बाप रे कसलं भयानक. अरे तिथं बॉर्डर बघ ना कशी तयार झाली आहे. याच्यात बघ ना, असं वाटतंय ही रात्र आहे आणि इथं पांढरे क्लाउड आले. पण खरं तर कागज के टुकड़े में ये अपने टुकड़े में प्लास्टिक बेकार पड़ी यूं पानी नील रखो घर में डस्टबिन रखो एक दो तीन रखो कुछ के कुर्सी में अलग अलग कपड़े रखो कुछ कान की गति अपने कान कपड़े रखो एक देख देख कचरा यूं न कहीं पे एक देख देख कचरा यूं न कहीं पे देखो तो कचरा रखो छोड़ दे बदबू से नाक बंद मच्छर भी पनपेंगे फिर हमको काटेंगे और फिर मलेरिया घर घर में बांटेंगे देख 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 कचरा यूं न कहीं फेंक देख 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 कचरा यूं न कहीं फेंक देख आंचल फैलाया हूँ मैं कचरा ला के डाल तो कहाँ फेंके कचरा यार गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल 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 देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक देख पहले की बीमारी होगा सबका बुरा हाल गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल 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 गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
अरे काय झालं आमच्या एरियामध्ये ना खूप जणांना निघू लागला आणि मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ तो डर जाएगी, बाहर निकल तो मर जाएगी. हे बघ मछली दिसली का मछली? ते बघ मछली दिसली का मछली? ए पोरा दिसली का नाही? अरे सांग की मी काय बोलायलो होते. आता जंप आहे. क्या बात आहे. घरट ही वाली का ती? ओके. नाही उडणार. समजा मला आता